नमस्कार मैत्रिणींनो, मी शुभदा ओवी किचनमध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहोत वरईची उपवासाची काकडी घालून केलेली खिचडी। तर त्याच्यासाठी काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला सांगते। काकडी घेतली बारीक चिरून, एक काकडी, जिरे घेतले, मीठ घेतले चवीनं, हिरवी मिरची 2-3 चिरून घेतल्यात, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, थोडासा दाण्याचा कूट घेतलाय 2-3 चमचे आणि 50 ग्रॅम वरई घेतली आहे। वरई भाजून घेऊया। कोरडीच वरई भाजायची आपल्याला। खिचडीपेक्षा वरई खाल्लेली चांगली उपवासाला, म्हणून मग वरईची आणि काकडी दोन्ही हलकच असते पचायला, त्यामुळे आपण वरईची खिचडी केली उपवासाला खाल्ली तरी चालते। आता आपली वरई छान भाजून झालेली आहे, तर आपण ती काढून गॅस बंद करून काढून घेऊया आणि धुवून घेऊया। हे आता आपण धुवून घेतलेली आहे, नुसतं पाणी टाकून ते वरचं पाणी काढून टाकले, म्हणजे जर काही असं हलकं त्याचा कोंडा वगैरे असेल तर तो वर येतो आणि तो निघून जातो, कारण ही वरई स्वच्छच असते मुळात। आता आपण गॅस लावून घेऊया आणि कढईत वरईला फोडणी करूया। तर त्यासाठी आपण एक पळी तेल घालणार आहे आणि गॅस आपल्याला कढई तापेपर्यंत मोठाच ठेवायचा आहे, नंतर आपण मीडियम करणार आहे। आता तेल तापलेले, आपण जिरे टाकून घेऊया। जिरे थोडेसे तडतडले की आपण मिरची टाकून घेऊया। आता मिरची तळल्या गेली आपली, आपण त्यात काकडी टाकून घेऊया, बारीक चिरलेली काकडी। काकडी 1-2 मिनिटं परतायची आपल्याला आणि त्याच्यात आपण पुन्हा वरई टाकणार आहे। आता आपण याच्यामध्ये वरई घालून घेऊया आणि ती 2 मिनिटं परतून घेऊया। आणि वरई घातली आहे त्याच्यात डबल किंवा 2.5 पट पाणी घातलं ना तरी चालतं, म्हणजे मऊ छान शिजते। तुम्हाला पातळ हवी असेल तर पातळ किंवा जास्त पाणी टाकून पातळ शिजवली तरी चालते, ती चमच्याने खायला छान लागते। आपण याच्यामध्ये 50 ग्रॅम आपली वरई होती तर 300 ml आपण पाणी टाकून घेतो आणि मीठ घालतोय आपण चवीनं। बारका 1 चमचा भरून मीठ घेतलं होतं, तेवढं घातलं आणि त्यातच आपण दाण्याचा कूट टाकणार आहे, ओबडधोबड केलेला दाण्याचा कूट टाकणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर। आता ही मोठ्या गॅसवर आपण जरा शिजवून घ्यायची आणि घट्ट होत आली की मग आपण झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं होऊन द्यायची। अगदी लवकर होती, पटकन ऐन वेळेला केली, कुणी आलं उपवास असला तर पटकन केली तरी चालतं। आता ही आपली खिचडी छान उकळलेली आहे, तर आपण त्याच्या गॅस बारीक करू आणि मंद गॅसवर 5 मिनिटं फक्त आपण वाफ देऊन घेऊ, म्हणजे आपण झाकण ठेवून 5 मिनिटं मंद आचेवर तिला शिजून देणार आहे, म्हणजे ते पूर्ण पाणी आटेल आणि खिचडी छान मिळून येईल। आता आपले 5 मिनिटं झालेले आहेत, बघूया झालं का। तर छान झालेली आहे आपली वरईची खिचडी। तर आपण हे आता सर्व करूया। आता ही आपली छान तयार झाली आहे वरईची खिचडी। तर ही तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, ताकाबरोबर खाऊ शकता आणि कोशिंबीर वगैरे अशी जरी असली तरी ती छान लागते। तर तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला की मला व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपीसह आपण पुन्हा पुढच्या भागात भेटूया। धन्यवाद।